काही ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांना विचारलं की साहेब कुठून सुरुवात करायची, कशी करायची आणि ती दिशा काय असावी. तर त्यांनी मला काही विषय दिले की निलेश अमुक अमुक विषय आहे, मग त्याच्यामध्ये मच्छीमारांचा विषय आला, त्याच्यामध्ये मग रस्त्यांचा विषय आला, अनेक पर्यटनाच्या माध्यमातून तुमच्या आपल्या सिव्हिल हॉस्पिटलचे विषय आले. असे खूप विषय हे मला बोलता आले. लाईटचा विषय, MSCBचा विषय, आज जे अंडरग्राऊंड केबलिंग आपण जे बघतो आहे त्या सगळं अंडरग्राऊंड केबलिंग ह्याच सरकारने दिलेलं आहे आणि तो विषय मागच्या अधिवेशनात मी मांडला. म्हणजे रिस्पॉन्स ह्या युती सरकारने मला एवढं चांगलं दिलं की त्याचा इम्पॅक्ट मतदारसंघावर पडतो आहे. काही ठिकाणी अजून भरपूर कामं करणं गरजेचं आहे, कारण का झालं काही नाही. पण ते रडत न बसता आपल्याला आता काय करायचं आहे एवढं फक्त लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आता हा मालवण आणि धामापूर काळसे चौके तो रस्ता 10 वर्षात तो रस्ता कधीच दुरुस्त झाला नाही, त्याचं सॉईल टेस्टिंग झालेलं नाही. आपण एवढ्या थराचे रस्ते बनवतो आहे, तिथे आजूबाजूला मँग्रोव्ज आहेत, आजूबाजूला तलाव आहेत, मध्ये गावं आहेत, डोंगरं आहेत, त्याचा अभ्यासच झालेला नाही. म्हणून ती जमीन भुसभुशीत झाली, ते रस्ते खचतात, दरवर्षी दुरुस्तीला येतात. त्याच्यामध्ये मी काही तज्ज्ञांना विचारलं, माझे काही ओळखीचे आहेत जे इंजिनियर आहेत, मी विचारलं ही जमीन का खचते. नुसतं पैसे आणणं हा भाग नसतो, पैसे दरवर्षी एकाच विषयाला आणणं, मग मलाही वाटतं की कुठे ना कुठेतरी ते बरोबर नाही. अमेरिकेमध्ये बर्फ पडतो पण तिकडचे रस्ते कधी खराब होत नाही, तिथे 4-4 महिने बर्फ असतो. मग माझ्याकडचे रस्ते का खराब व्हावे. माझं कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरशी चहाचे पण संबंध नाहीत, पण कॉन्ट्रॅक्टर हे चुकीचे आहेत असंही समजणारा मी माणूस नाही. पण चुकीचं काम केलं तर मी तुम्हाला सोडणार नाही, ही समज त्यांना मी दिलेली आहे. मग त्या तज्ज्ञांच्या माध्यमातून आपण ते सगळं करेक्शन करून घेतलं. तो फंड कुठे लागेल, कसा लागेल, ह्याचा एक पुऱ्या जिल्ह्याचा आढावा. उद्या बेरोजगारी, नोकरीधंदे याच्यासाठी मी सन्माननीय उदयजी सामंत यांना प्रस्ताव ठेवला. साहेब कुडाळ MIDC आहे, कुडाळ MIDCच्या माध्यमातून आम्हाला हा जो रोजगाराचा विषय आहे, तुम्ही वेगवेगळ्या कंपन्या तुमच्याकडे येत असतात, त्या कंपन्या तुम्ही इकडे पर्यावरणाला हानी न पोचणाऱ्या कंपन्या इकडे जर तुम्ही आणल्यात, फूड प्रोसेसिंगच्या आणल्यात, तर आम्हाला मोठा फायदा येथे रोजगाराला होऊ शकतो. त्या सगळ्या बाजूने आणि त्यांनी मला तसा सकारात्मक प्रतिसादही दिलेला आहे. प्रत्येक मंत्र्यांनी आमच्या महायुतीच्या सरकारने, अगदी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांपर्यंत, शिंदेसाहेब तर आमचे आहेतच, पक्षप्रमुखच आहेत, पण ह्या सगळ्या स्तरावर माझं काम चालू आहे आणि तोच अजेंडा घेऊन मी पुढे चाललो आहे. गेली